रीड माय लिप्स विथ आमचा बाब रोझारियो बोतेलो आणि मेनिनो मारियो आराउजो. तयार असा दोघी? होय. ओके. आवाज होय वाच. वाचले? ना, ना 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 होय. तुकाच बोल. होय. वाचले? वाचले. ओके. अँड युअर टाइम स्टार्ट्स नाव. सांग. किती रे? सांग रे. लिप सिंग वाच वर्ड आहे. मिक्स भाजी माउथ मिक्स भाजी ऍक्शन केला तर ते. मिक्स भाजी जॉब मिक्स भाजी पाव भाजी पाव करेक्ट. त्याच्या पहिले उतारा हा. सांग. मिक्स. ओळण सांग आता. मिक्स भाजीपाव. हा मिक्स भाजी पाव लागी आलो तू. होय. ओके सेकंड वन. ओके. Okay. And your time starts now. 30 seconds असा. Start. सोने बुंगता बुक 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 कोण सोनो सोनो बुंगता बुक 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 Correct. Correct. All right. Okay. Well done. Okay. आता पोहूया. तो कितला बरो असा तो येवपाक. All right. All right. Start. पोली चिटका. वाचले? होय. Okay. And your time starts now. 30 seconds हा. हेडलाइट पिकी पिकी जाता. आणि का? लाइट हेडलाइट रस्त्यार पिकी पिकी जाता. करेक्ट. लागी हा पुटू आणि काय एक्स्ट्रा उतार गायला तिंगा. ते रस्त्यार किती ते? रस्त्यार लाईट पिकी पिकी जाता. करेक्ट हा. एक उतार गायला ते असं तू रायटर म्हणून जाता. ओके. सेकंड वन. Okay. And your time starts now. तूफान वादळ सांग सांग. झाडा उमटून पडले. All right.